नमस्कार. शिल्पाज रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण दिवाळी फराळामधील सर्वांच्याच आवडीची अगदी पटकन बनवता येईल अशी कुरकुरीत आणि चविष्ट गव्हाच्या पिठाची चकली बनवणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण 2 कप गव्हाचे पीठ, अर्धा कप तांदळाचे पीठ आणि पाव कप बेसन पीठ घेतलेले आहे. ही तीनही पीठे आपण व्यवस्थित चाळून घेतलेली आहेत. आता सुरुवातीला आपण हे पीठ व्यवस्थित एकत्र करून घेऊया. त्यानंतर इथे आपण एक सफेद रुमाल घेतलेला आहे. आता हे पीठ आपण या रुमालावरती ओतून घेऊयात. हे पीठ आपण वाफवून घेणार आहोत. आता आपण या रुमालाची सैलसर अशी गाठ बांधून घेऊयात. आता हे पीठ बांधलेला रुमाल आपण कुकरच्या डब्यात ठेवून घेऊयात. हे पीठ आपल्याला कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या घेऊन छान वाफवून घ्यायचे आहे. तर कुकर थंड झाल्यानंतर आपण पीठ कुकरमधून बाहेर काढून घेतलेले आहे आणि पीठ सुद्धा अगदी व्यवस्थित थंड झालेले आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण पीठ वाफवून घेतल्यामुळे ते हलके झालेले आहे. आता आपण हे पीठ व्यवस्थित मोकळे करून घेऊयात. तर इथे आपण पेल्याने या पिठाच्या सर्व गाठी फोडून घेतलेल्या आहेत. आता हे पीठ आपण चाळून घेऊयात. आपले पीठ व्यवस्थित चाळून झालेले आहे. आता आपण या पिठामध्ये अर्धा चमचा ओवा, 2 चमचे सफेद तीळ, 1 चमचा मीठ, 1 चमचा धने पावडर, 1 चिमूट हिंग, 1 चिमूट हळद आणि 2 चमचे लाल तिखट टाकून घेऊयात. हे सर्व मसाले आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. पिठामध्ये मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपण या पिठामध्ये थोडं थोडं थंड पाणी घालून हे पीठ घट्टसर असं मळून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने आपण घट्ट पीठ मळलेलं आहे. हे पीठ मळण्यासाठी इथे आपल्याला 1 कप पाणी लागलेलं आहे. आता थोडंफार पाणी कमी जास्त देखील होऊ शकतं. आता हे पीठ आपण 10 मिनिटे झाकून ठेवूयात. तर 10 मिनिटे झालेली आहेत. आता आपण पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिट हे पीठ चांगले मऊ करून घेऊयात. त्यानंतर पिठातील काही पीठ घेऊन त्याचा असा लांबट गोळा तयार करून घेऊयात, म्हणजे ते आपल्याला साच्यामध्ये व्यवस्थित भरता येईल. त्यानंतर इथे आपण चकली बनवण्यासाठी साचा घेतलेला आहे. साच्याला आपण आता ही चकलीची थाळी व्यवस्थित लावून घेऊयात. थाळीची जी मऊ बाजू असते ती आपल्याला आतल्या साईडने करायची आहे, म्हणजे चकली छान काटेरी तयार होते. साच्याला आतल्या साईडने थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे पीठ साच्याला चिकटणार नाही. आता हे पीठ आपल्याला या साच्यामध्ये व्यवस्थित दाबून भरायचं आहे. आता हा साचा आपण व्यवस्थित बंद करून घेऊयात. आता आपण लगेचच चकली बनवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान व्यवस्थित अशी आपली चकली तयार होत आहे आणि चकलीला काटे सुद्धा अगदी छान पडत आहेत. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवी तशी लहान मोठी चकली बनवू शकता. चकली बनवून झाल्यानंतर चकलीचं शेवटचं टोक आणि सुरुवातीचं टोक आपल्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे चकली तळताना ती तेलामध्ये सुटत नाही. सर्व चकल्या या एकसारख्या आकाराच्या येण्यासाठी तुम्ही एकसारख्या आकाराच्या प्लेट घेऊ शकता आणि त्याच्यावरती देखील चकल्या बनवू शकता, किंवा बटर पेपर एकसारखा आकाराचा कापून त्याच्यावर सुद्धा तुम्ही चकली बनवून घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या अगदी छान आणि काटेरी चकल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण या चकल्या तळून घेऊयात. त्यासाठी इथे आपण तेल व्यवस्थित गरम करून घेतलेले आहे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करूयात आणि त्यानंतर तेलामध्ये हळूच चकल्या सोडून घेऊयात. चकली तेलामध्ये सोडल्यानंतर ती आपल्याला लगेच पलटी करायची नाही, तर तिच्यावरचे बुडबुडे थोडेसे कमी झाल्यानंतर आणि ती झाऱ्याला थोडी कडक लागल्यानंतरच ती आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवलेली आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता चकल्यांवरचे बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले आहेत, म्हणजेच आपल्या चकल्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत। आता आपण या चकल्या तेलामधून काढून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान एकसारख्या आकाराच्या काटेरी, कुरकुरीत आणि चविष्ट अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत। या दिवाळीमध्ये तुम्ही सुद्धा या पद्धतीने चकल्या नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।